असा मिक्स करून घ्यायचा आहे। फूड कलर देखील छान मिक्स झालेला आहे। आता आपण हे सारण थंड होऊ देणार आहोत। त्यानंतर आपण त्याचे मोदक बनवून घेऊयात। सारण थंड झालेला आहे। अशा प्रकारे मोदकाचा साचा घेतला आहे। त्यामध्ये आतून थोडं मी तूप लावून घेतलेलं आहे। त्यामध्ये अशा प्रकारे आपण सारण भरून घेणार आहोत। मध्ये सारण दाबून भरायचं आहे, त्यामुळे आपला छान असा मोदक तयार होईल। तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे साच्यामध्ये सारण भरत आहे। आता आपण बघूयात आपला मोदक कशा प्रकारे तयार झालेला आहे। तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे। अशाच प्रकारे आपण मस्त असा दुसरा देखील मोदक तयार करून घेऊ। तुम्हाला आजची जर मोदकाची रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा आणि तुम्हाला पुढची कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा। तुम्ही बघू शकता मस्त असा दुसरा देखील मोदक आपला तयार झालेला आहे। अशा प्रकारे पायनॅपल मोदक तयार झालेले आहे। तुम्ही देखील घरी बनवून बघा। अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत। तोपर्यंत बाय बाय।